एव्हरीवन, माय नेम इज तन्वी आणि हे आपलं भांडे कुंडे खेळायचं पार्ट 2 आहे. तर चालू करूया बिना काही वेळ टाके. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे नूडल्स कसे बनवायचे आणि लड्डू. जर नाही तर आपण असं करूया की लड्डूच आणि टोस्ट पाहूया कसं बनवायचं. तर जसं की आपण पहिलंच पाहिलं होतं पहिल्याच्या व्हिडिओमध्ये की आपण मार्केटमध्ये गेलो आणि काही सामान आणलं होतं. तर ते रेडीमेडच आहे, आपल्याला फक्त फ्राय करायचं आहे सगळं. तर त्याला फ्राय करूया. आता आपल्याला हे आपलं सगळं सामान आहे. तर आपण आता टोस्ट आणि लड्डू पाहणार आहे. नेक्स्ट पार्टमध्ये आपण नूडल्स पाहूया. आणि हे माझी बहीण घरी आहे खेळ. तर आपण एवढा गॅस सुद्धा आहे. आणि आता आपण इथं तवा टाईप माझी जवळ आहे, ज्याच्याने मला माहिती आहे पहिल्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मसाला बॉक्स आहे, पण नाही का मी एक मसाला बॉक्स नाही का दुसऱ्या मसाला बॉक्समध्ये टाकून घेतला आहे आणि नाही का एक बॉक्सला तवा बनवून दिला आहे. तर आपला तवा आहे. ह्या तव्याने काय होते की आपलं लवकर होतं सगळं काम. तर मी इथे 2 तवा प्लेस करत आहे. पटपट पहिलं पाहिजे सगळी कामं. व्हिडिओ खूप लांब होऊन आहे. तर आता पहिल्या तव्यामध्ये मी माझे टोस्ट भुनणार आहे आणि दुसऱ्या तव्यामध्ये मी हो खाऊ आपण. थांब जरा भुनू दे. माझी बहीण म्हणते की खात आणि दुसऱ्या तवामध्ये मी लड्डूच टाकणार. मला माहिती आहे की लड्डूच तळत नसतात, पण हे रेडीमेड आहे म्हणून आपल्याला ह्याला तळायला. जसं आपण पाहू शकतो की मी ह्या व्हिडिओला थोडं फास्ट केलं आणि 1 मिनिट झालेलं आहे. आता आपण ह्यांची साईड्स बदलून घेऊ. निघ ना तिकडं. टोस्टचे पण बदलून घेऊया. आणि या सगळ्यांना एकदा प्रेस करून घेऊया. याच्यामध्ये आपण तेलचा काही वापर नाही केला आहे. आता आपण आता आपले सगळं तयार झालं आहे. आपण एका पाटपोळीवर ह्याला काढून घेऊया. आपल्याजवळ पाटपोळी याला गॅस बंद करतो आणि ह्याला काढून घेतो. इकडचं पण गॅस बंद करते मी. काढून घेते. तर हे होता आजचा आपला व्हिडिओ टोस्ट आणि लड्डू कसं बनवायचं. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नूडल्स कसं बनवायचं. आणि ही नेक्स्ट व्हिडिओ आपलं सगळ्यात लास्ट व्हिडिओ असणार. लास्ट व्हिडिओ चॅनलचं नाही, पण नाही का हे भांडे कोणते टॉपिक्स. सो बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.